नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत फिश फ्राय आणि फिश करी मालवणी पद्धतीत कशी केली जाते याची एक सिंपल रेसिपी. मित्रांनो, तर यासाठी आपण सुरमई आणि पापलेट असे दोन प्रकारचे मासे घेतलेले आहेत. हे मासे आपण अर्नाळा फिश मार्केटमधून घेतलेले असून अर्नाळा फिश मार्केटचा व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याचीही लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देत आहे, तुम्ही तो नक्की पहा. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या रेसिपीला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फ्राय आणि करीसाठी आधीचे मासे आपण वेगळे करून घेतलेले आहेत. तर लेफ्ट साईडचे मासे आपण फ्राय करणार आहोत आणि राईट साईडचे मासे आहेत ते आपण फिश करीमध्ये यूज करणार आहोत. मित्रांनो, तर सुरुवातीला मीठ आणि आगळ हे दोन्ही प्रकारचे मासे करताना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर पर्याय म्हणून तुम्ही कोकमही लावू शकता. तर आता आपण ही आले लसणाची पेस्ट लावत आहोत. ही पेस्ट फक्त फ्राय माशांनाच लावायची आहे. मित्रांनो, तर हा व्हिडिओ प्री प्लॅन नसल्यामुळे या रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवू शकलो नाही. तर या रेसिपीसाठी जे साहित्य लागणार आहे त्याची सविस्तर माहिती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. मिरची, धने, हळद, लसूण हे वाटून लावायचं. मित्रांनो, तर आता आपण बेडगी मिरची, धने, हळद आणि लसूण याची ही पेस्ट तयार करीत आहोत. तर ही पेस्ट आपल्याला फ्राय आणि करीतल्या अशा दोन्ही माशांसाठी यूज होणार आहे. मित्रांनो, ही जी पेस्ट आहे ती फक्त आपण फ्राय माशांनाच व्यवस्थित लावून घ्यायची आहे. हे आता मिरची, धने, लसूण, हळद त्याची पेस्ट त्याची पेस्ट करून घ्यायची. आणि आता ही मॅरिनेशनसाठी आपण जवळपास अर्धा तास ठेवणार आहोत. करीसाठी जे मासे आपण घेतलेले आहेत त्यांना फक्त आपण आगळ आणि मीठ एवढंच लावलेलं आहे. वाटून लावलं ना की जरा टेस्ट चांगली येते मसाल्यापेक्षा. आपण जो मसाला लावतो ना तो मसाला नाही लावायचा, जसं वाटून लावायचं. मित्रांनो, तर व्हिडिओमध्ये जो तुम्हाला आवाज येतो आहे तो माझ्या आईचा आहे आणि ती जे काय सांगते तेच मी तुम्हाला आता इथे रिपीट करतोय. तर आता हे मासे व्यवस्थित मॅरिनेट होईपर्यंत आपण फिश करीला सुरुवात करूया. मित्रांनो, फिश करीच्या सुरुवातीला आपण हे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्यात मोहरी, हिंग आणि कढीपत्ता असे आपण फ्राय करून घेत आहोत. कढीपत्ता टाकला आणि आता हा टोमॅटो टाकला. टोमॅटो किती घेतला? एक टोमॅटो घेतला. चांगला असा एकदम मऊ होईपर्यंत भाजायचा. आता ही काय मगाची चटणी मिरची किती घेतली? मिरची घेतली 50 ग्रॅम. 7-8 पाकळ्या.
आता हे किती वेळ परतवणार? हे आता जरा तेल सुटेपर्यंत जरा परतवायचं. मित्रांनो, तर आता याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फिश करीसाठी जे वाटण लागणार आहे ते आपण तयार करू. तर यासाठी आपण खोबरं आणि कांदा घेतलेला आहे. हे आपण व्यवस्थित वाटून घेऊन याची एक पेस्ट तयार करून घेऊया. ठीक आहे. खोबरं म्हटलेलं, खोबरं आणि कांदा, छोटासा कांदा घेतलेला. खोबरं किती? एक नारळ घेतला. आता हे किती वेळ जवळ बसणार? त्याला कढई करून किती? 8-9 टाकली. याच्यात आगळ नाही टाकायचा? नाही. नंतर मच्छी टाक. कुठलं पण माशाचं हे कालवण करताना हीच रेसिपी आहे? असंच. मीठ टाकते. टाक आता. काय उकळा येऊन दे चांगला. कड आला आई. हां, कळला. मित्रांनो, तर आता आपल्या ग्रेव्हीला व्यवस्थित कड आलेला आहे. तर यात आपण आता मासे टाकत आहोत. कुठले कुठले मासे घेतले त्यात? हे आता पापलेट आहे, सुरमई आहे. मग त्यांना शिजायला किती वेळ जाईल? आणि आता 10 मिनिटं जातील. मग 10 मिनिटात रेडी? 10 मिनिटं. ही माशाची अंडी आहे, सुरमईची अंडी. याला मॅरिनेट केलेलं? याला फक्त कोकम आणि जरासा आगूळ आणि हे लावून ठेवलं होतं, मीठ. बाकी काय लावायचं नाही. त्याला मंद आचेवर 6 मिनिटं ठेव. तर आता ही फिश करी रेडी होईपर्यंत आपण मासे फ्राय करून घेऊया. हा, आता रव्यात काय काय टाकलं तुला? हळद टाकली आणि हा थोडा मसाला, बरंचसं मीठ. माशाला लावलेलं आहे पण हे रव्यासाठी. हिंग पण टाकतात. मासे फ्राय करण्यासाठी आता आपण हा रवा घेतलेला आहे आणि त्यात मीठ, हळद आणि मसाला मिक्स करून घेत आहोत. पेस्ट केलेली लसूण, धने आणि हळद. आता हे फ्राय करणार.
मित्रांनो, तर हे मासे आता एक साईडने व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आपण आता हे परतून घेत आहोत. झाले आता हे हे असं शिजले. घालायचं. त्याच्यात कोथिंबीर टाकली की तर मित्रांनो, अशा प्रकारे फिश फ्राय आणि फिश करी या दोन्ही पण रेसिपीज आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या रेसिपीज घरी करून नक्की पहा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या. मित्रांनो, या रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही कलर्स ऑफ कोकण या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.